खूप वेळेला असं होतं की आपल्याला नेहमीचं वरण आमटी खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं हलकं फुलकं खावंसं वाटतं. तर आज आपण झटपट होणारी कांद्या खोबऱ्याची कढी बघणार आहोत. उन्हाळा चालू झालेला आहे, अशा वेळेला ही हलकी फुलकी कढी खूप छान लागते. ही कढी कशी करायची आणि त्यासाठी लागणारी सर्व माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. टोमॅटोची कढी, ताकाची कढी आपण सर्रास करतो आणि ह्यांना पर्याय म्हणून आज मस्त नारळाच्या दुधातली चमचमीत क्रीमी अशी कांद्या खोबऱ्याची कढी आज आपण बघणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कांद्या खोबऱ्याची कढी करण्यासाठी पसरट असा पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण साधारण 1 वाटी सुकं खोबरं घालणार आहोत आणि हे जे सुकं खोबरं आहे ते आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर हलकं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता खोबरं व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि मग पुढची कृती बघूया. तर त्याच पॅनमध्ये आपण थोडं तेल घालून घेणार आहोत आणि उभा चिरलेला कांदा आपण याच्यात ॲड करायचा आहे आणि हा कांदा सुद्धा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. कांदा हलका परतत आला की याच्यामध्ये आपण 3-4 मिऱ्या घालणार आहोत, काळी मिरी, आणि साधारण 4 ते 5 पाकळ्या लसणीच्या घालणार आहोत. आणि हे दोन्ही पदार्थ किंवा हे दोन्ही जिन्नस कांद्याबरोबर आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे जे कांद्या खोबऱ्याचं जे भाजलेलं मिश्रण होतं ते मिश्रण आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला साधारण एक छोटे 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. याच्याने काय होणार आहे, आपल्या ज्या कढी आहे त्या कढीला व्यवस्थित दाटसरपणा येणार आहे. याच्यामध्ये थोडा चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत म्हणजे छान आंबट चव येणार आहे कढीला. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण व्यवस्थित बारीक वाटून घेऊया. सो हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशी एकदम बारीक फाईन कन्सिस्टन्सी या वाटणाची आपल्याला हवी आहे. सो पुन्हा एकदा इथे मी पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान आपलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण फोडणी करता कढीपत्ता घालणार आहोत आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित मऊ होऊन द्यायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण जे वाटण केलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं ते वाटण आपण ॲड करून घेऊया. हे जे वाटण आहे ते व्यवस्थित परतून घेऊया. जास्त शिजवायची गरज नाही आहे कारण ऑलरेडी कांदा आणि खोबरं आपण व्यवस्थित परतूनच घेतलेलं आहे. साधारण 1 मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया आणि मग आपण ड्राय मसाले ॲड करू. तर सुक्या मसाल्यांमध्ये सर्वप्रथम आपण हळद घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर धणे जिरे पावडर आपल्याला ॲड करायची आहे आणि तिखट घालायचं आहे. इथे मी 2 प्रकारची तिखटं घेतलेली आहेत. एक काश्मीरी लाल मिरचीचा तिखट आहे आणि हा साठवणीतला मसाला आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान मिक्स झाले पाहिजेत. हे मिश्रण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध, घट्ट काढलेलं नारळाचं दूध सगळं घालून घेणार आहोत. साधारण हे 1 फुल वाटी घट्ट नारळाचं दूध आहे. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. नारळाचं दूध घातल्यानंतर छान दणकून उकळी काढायची आपल्याला. याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे छान घट्टसरपणा येणार आहे. तर व्यवस्थित एक उकळी काढून घेऊया. कढीवरून मला आठवलं की उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यात खावा असा पदार्थ म्हणजे चिंचेचा सार. ही चिंचेच्या साराची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर नक्की पहा आणि चिंचेचा सार सुद्धा तुम्ही या उन्हाळ्यात करून बघा. कढीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता. एकदा उकळी आली की त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला गूळ घालायचं आहे. गूळ घालणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे पण गुळाने छान चव येते कारण आपण त्याच्यामध्ये चिंच घातलेली आहे. त्याच्यामुळे आंबट गोड चव खूप छान येते. आणि भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली कढी रेडी झालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची टिप, आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे मीठ. आपल्याला गॅस बंद करून मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूया. कढी खाण्यासाठी रेडी आहे. लगेचच सर्व करून घेऊया.
तर बघितलं मित्रांनो, साधी सोपी झटपट होणारी नारळाच्या दुधातली अशी क्रीमी कांद्या खोबऱ्याची कढी रेडी झालेली आहे। तुम्ही सुद्धा तुमच्या घरी करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। चला तर मग तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी। पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका। माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला पण नक्की व्हिजिट करा, त्याच्या हँडल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। तर चला तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या। धन्यवाद।